जय शिवराय मित्रांनो, शिंदे एडिटिंग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे। तर मित्रांनो, शिवजयंतीनिमित्त आपण ग्रुप बॅनर एडिटिंग जे काय आहे ते आणलेले आहे मित्रांनो। त्यानंतर जे काय तुम्हाला पीएल फाईल आहे ते सर्व काही मटेरियल वगैरे जे काय आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पण त्यासाठी पासवर्ड आहे व्हिडिओमध्ये। व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल। व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे। ते पासवर्ड टाकल्याशिवाय जे काय पीएल फाईल आहे ते ओपन नाही होणार आहे। तर व्हिडिओ पूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा। चला तुम्हाला सुरुवात करूया बॅनर बनवण्यासाठी। तर मित्रांनो, पिक्सल ॲप ह्या ॲपमध्ये ओपन करायचं मित्रांनो। ॲप आल्यानंतर काय करायचं, जे काय मी तुम्हाला डिझाईन जे काय बॅकग्राऊंड वगैरे दिलेलं आहे ते एकदम स्टार्टिंगला तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती। आणि त्याच्यानंतर काय करायचं, प्लसवर क्लिक करायचं। प्लसवर क्लिक केल्यानंतर फ्रॉम गॅलरीवर जायचं मित्रांनो। फ्रॉम गॅलरीवर गेल्यानंतर जे काय तुमचे फोटो वगैरे जिथे कुठे तुम्ही मटेरियल डाउनलोड केलेलं आहे ते फोल्डर ओपन करून घ्या। आणि जे काय शिवाजी महाराजांचे जे काही इमेज वगैरे आहे तर ती मित्रांनो तुम्ही काय करायची, जे का तुमच्या बॅकग्राऊंडवर आहे ते सिलेक्ट करून तुम्ही जशी तुम्हाला ठेवायची त्या मित्रांनो ठेवू शकता मित्रांनो। त्याच्यानंतर जे का तुम्हाला जेवढ्या काय मी तुम्हाला PNG दिलेली आहेत तेवढ्या तुम्ही ते सेट करून ठेवू शकता मित्रांनो। अशा प्रकारे सेट करायच्या। जे का तुम्हाला फाउंट वगैरे दिलेले आहेत अशा प्रकारे फाउंट आहे, एकदम खतरनाक असे जे काय आहे मित्रांनो, नवीन ट्रेंडिंग अशा प्रकारे जे काय आहे मित्रांनो। तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण पासवर्ड आहे। जर तुम्हाला फाउंट वगैरे पाहिजे असतील तर आपला एक अगोदरचा व्हिडिओ टाकलेला आहे, 2-3 व्हिडिओ आहेत आपल्याला फाउंट आहेत, खूप सारे फाउंट दिलेले आहेत मी, त्याच्यावरती जाऊन तुम्ही फाउंट वगैरे हे करू शकता मित्रांनो। जेवढ्या काही PNG आहेत ते तुम्ही काय करायचं, सिलेक्ट करू तुम्ही काय लॉक करत चला मित्रांनो, जेणेकरून पुढे प्रॉब्लेम येणार नाही। तर आपण फास्ट करूया जेणेकरून थोडा वेळ जाणार नाही। तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व काही तुम्ही जे काही इमेज आहे ते सेट केल्यानंतर काय करायचे, तुमचे जे काही लेयर आहे ते लॉक करत चला। लॉक केल्यानंतर तुम्हाला जे काय आता पीएल फाईल आहे तर तुम्ही जे काही सर्व मित्र परिवार आहे तर तुमच्या फोटो वगैरे टाकू शकता। तर तुम्हाला अशा प्रकारचा ग्रुप तयार करता येत नसेल फोटोचा तर तुम्ही अगोदर एक व्हिडिओ आहे आय बटनवरती तुम्हाला दिसत असेल तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्टली त्या व्हिडिओवरती जाल आणि तुम्हाला जे काय ग्रुप वगैरे करता येते त्याचे जे काय सर्व काही मटेरियल वगैरे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे। त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, तुमचं जे काय नाव वगैरे आहे तर तुम्ही ते बदलू शकता। त्याच्यानंतर तुम्हाला जे का पीएल फाईल कशी सेट करायची ते सांगतो मित्रांनो। 3 डॉटवर क्लिक करायचं, 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर ओपन डॉट पीएल फाईलवर क्लिक करायचं। ओपन डॉट पीएल फाईलवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करणार आहे, तर डॉट PLPवर क्लिक करायचं। डॉट PLPवर क्लिक केल्यानंतर तुमचे जे काय तुम्ही जिथे कुठे एक्सट्रॅक्ट केलं असेल तिथून जाऊन ते ओपन करून घ्यायचे मित्रांनो। ओपन केल्यानंतर जिथे कुठे तुमची जे काय पीएल फाईल आहे तर ती पीएल फाईल काय करायची, ओपन करून घ्यायची मित्रांनो। ओपन केल्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे तुम्हाला ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल। अशा प्रकारे ओके करायचं। ओके केल्यानंतर काय करायचं, आता तुमचं जे काय नाव वगैरे आहे तर तुम्ही नाव चेंज करू शकता। मित्रपरिवार तुमचं जे काय तुमचं परिवार असेल ते तुम्ही नाव टाकू शकता किंवा तुम्ही स्वतः नाव टाकू शकता। आणि त्याच्यानंतर तुमचे जे काय फोटो वगैरे आहेत तुम्ही फोटो चेंज करू शकता। फक्त तुम्हाला जे काय बॉक्स वगैरे PNG आहेत तुम्ही त्याच्यावर अगोदर एक व्हिडिओ टाकला आहे ते तुम्ही पाहू शकता। आणि सर्व काही मी मटेरियल PNG दिलेली आहेत। तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा। चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा। चला तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत त्याला धन्यवाद।